सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय. हे शब्द आपल्या कणाकणात एकरूप करणाऱ्या सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टीतर्फे आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. सिंधुदुर्गला विकासाची निश्चित अशी दिशा देण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विचार आणि कार्याच्या आदर्शानुसार केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुरू केलंय ते सिंधुदुर्गच्या विकासाचं नवपर्व. विविध योजनांच्या माध्यमातून कोकणवासियांना सक्षम आणि आत्मनिर्भर करण्यासाठी त्यांच्या प्रयत्नांना अल्पावधीत प्रचंड यश मिळालं. याच यशस्वी कार्याचा हा छोटासा माहितीपट. युवक आणि युवतींच्या हाताला काम देणारी देशपातळीवरची अत्यंत यशस्वी ठरलेली योजना म्हणजे पंतप्रधान मुद्रा योजना. या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 12,406 लाभार्थींना 138.23 कोटी इतक्या रकमेचं वाटप करण्यात आलं. सिंधुदुर्गातील बेरोजगारी हटवण्यासाठी सिंधुदुर्ग भाजपचा हा धडाडीचा निर्णय निश्चितच युवक युवतींचं उज्ज्वल भविष्य घडवणार आहे. स्वच्छ इंधन सुंदर जीवन असा संदेश प्रत्येक महिलेच्या जीवनात प्रत्यक्ष आणण्यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण लाभार्थींची संख्या पोहोचली आहे तब्बल 58,000वर. ही संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. महिलांच्या जीवनात नवा प्रकाश आणण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य या योजनेच्या माध्यमातून सिंधुदुर्ग भाजपनं केलंय. शेतकरी हाच या देशाचा खरा मालक आहे. याच भूमिकेतून PM किसान सन्मान निधी योजनेला प्रारंभ करण्यात आला. या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांच्या सन्मानार्थ वार्षिक 6,000 रुपये 3 हप्त्यात शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात येतात. या योजनेअंतर्गत 1,60,026 शेतकरी बांधवांना 282.62 कोटी इतक्या रकमेचं वाटप करण्यात आलं. फळपीक विमा योजना. या योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लाभार्थींची संख्या तब्बल 89,122 इतकी आहे. सिंधुदुर्ग भाजपच्या प्रयत्नांमुळे आंबा नुकसान भरपाईसाठी 107 कोटी 27 लाख तर काजू नुकसान भरपाईसाठी 19 कोटी 86 लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं. सिंधू आत्मनिर्भर अभियानाच्या माध्यमातून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली या अभियानाचे संयोजक अतुल काळसेकर यांनी अभिनव आणि क्रांतिकारक अशी हळद क्रांती योजना राबवली. या अंतर्गत मोफत बियाणे वाटप, हळद बियाणे बँक, जिल्ह्यातच खरेदी विक्रीची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे मालवणी हळदीचा एक नवा ब्रँड मार्केटमध्ये प्रसिद्ध झाला आहे. या योजनेअंतर्गत 9,000 पेक्षा जास्त महिला बचत गट आणि शेतकरी बांधवांना मोफत बियाणे वाटप करण्यात आलं. या माध्यमातून तब्बल 158 टन इतकं उत्पादन घेण्यात आलंय. मत्स्य व्यवसायाला उभारी देण्यासाठी पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत भाजपच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात अत्यंत भरीव असं काम करण्यात आलंय. सिंधू आत्मनिर्भर अभियानाच्या माध्यमातून पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या अभियानाचे संयोजक अतुल काळसेकर यांनी अभिनव आणि क्रांतिकारक अशी योजना राबवली. या अंतर्गत गोडे, खारे, नीम खारे पाण्यात मत्स्य संवर्धन, स्वतंत्र मत्स्य मंत्रालयाची स्थापना, गोड्या पाण्यातील मत्स्य महोत्सव, मत्स्य संपदा योजनेच्या पुस्तिकेचं वितरण, प्रशिक्षण कार्यशाळा, मत्स्य बीज आणि मत्स्य बीज नर्सरी अशा उपक्रमांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून 22,000 कोटी रुपये मंजूर असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात 121 मत्स्य शेतकरी याचा लाभ घेत आहेत. दरम्यान मत्स्य उत्पादन निर्यात 1 लाख कोटी रुपये करण्याचा संकल्पही हाती घेण्यात आला. गरोदर महिलांना सकस आहार आणि नवजात बालकांच्या संगोपनासाठी 3 टप्प्यात एकूण 5,000 रुपये लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात जमा करण्याच्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत जिल्ह्यात 949.3 लाख इतक्या निधीचं वाटप करण्यात आलं. जिल्ह्यातील 22,369 महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील बेघर आणि कच्चे घर असलेल्या कुटुंबांना घरकुल बांधकामासाठी अर्थसहाय्य करण्यात आलं. यासाठी असलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 19,162 लाभार्थींना निधी देण्यात आला. सर्वांसाठी घर हे सिंधुदुर्ग भाजपचं स्वप्न असून ते साकार करण्याच्या दृष्टीनं ही यशस्वी वाटचाल सुरू आहे.
2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून साजरं होत आहे। यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग भरड धान्य मिशन हाती घेण्यात आलंय। या अंतर्गत सिंधुदुर्गातील 6 भरड धान्यांची लागवड होते। प्रात्यक्षिक क्षेत्रावर किमान 200 शेतकरी बांधवांना प्रशिक्षण देण्यात येत आहे। तसंच भरड धान्य महोत्सवातून प्रक्रिया पदार्थांची ओळख करून देण्यात येते। पोषण आहारात भरड धान्याचा समावेश करण्याच्या दृष्टीनेही उपक्रम राबवले जात आहे। तसंच भरड धान्यावर प्रक्रिया करण्याकरिता आवश्यक यंत्रसामुग्रीही उपलब्ध केली जाते। या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 36,000 शेतकऱ्यांना भरड धान्य लागवडीकरिता प्रोत्साहन देण्यात आलं असून 180 शेतकरी बांधवांच्या जमिनीवर प्रात्यक्षिक क्षेत्र आहे। काजू फळपीक विकास योजनेसाठी 1,375 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे। या अंतर्गत राज्यात रोपवाटिका सुविधा निर्माण करणं, काजू उत्पादकता वाढ, काजू बोंडावरील प्रक्रिया उद्योगांना चालना, अर्थसहाय्य, प्रक्रिया, मार्केटिंग आणि रोजगार निर्मितीसाठी योजना यांचा समावेश आहे। कृषी, पणन, सहकार ही तीनही क्षेत्र मिळून ही योजना राबवणार आहेत। या अंतर्गत स्वतंत्र काजू बोर्डही स्थापन होणार आहे। विशेष म्हणजे काजू बी करता घेतलेल्या कर्जावर 50% अनुदान मिळणार आहे। ज्या आई भराडी देवीच्या कृपेनं सर्वसामान्यांचं सरकार राज्यात सत्तेवर आलं, त्या श्री क्षेत्र आंगणेवाडीच्या जोड रस्ते आणि पायाभूत सुविधांसाठी पहिल्या टप्प्यात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी तब्बल 25 कोटींची तरतूद केली आहे। ही तर फक्त सुरुवात आहे। धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण आणि जोड रस्त्यांचं सक्षमीकरणाचं काम करण्याचं काम मंत्री चव्हाण यांनी हाती घेतलं असून त्या अंतर्गत श्री क्षेत्र आंगणेवाडी, श्री क्षेत्र कुणकेश्वर, श्री क्षेत्र टेंबेस्वामी मंदिर माणगाव आणि अन्य प्रमुख देवस्थानांचा समावेश आहे। केवळ रस्ते, पाणी असा विकास नसतो, तर विकासात हवी दूरदृष्टी, जी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काजू बोंडूपासून इथेनॉल निर्मितीच्या प्रकल्पात दाखवली। 20 लाख मेट्रिक टन वाया जाणाऱ्या काजू बोंडूवर प्रक्रिया करून त्यातून इथेनॉल निर्मितीचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे। यामुळे शेतकरी बांधवांच्या उत्पन्नात 20% वाढ तर होणारच आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळणार आहे। या प्रस्तावित प्रकल्पासाठी 70 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे। समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास लोकांना आरोग्य विम्याची सुविधा देणारी योजना म्हणजे आयुष्यमान भारत। या योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांपर्यंतचं आरोग्य विमा संरक्षण लाभार्थींना मिळू शकतं। या अंतर्गत जिल्ह्यातील 1,90,435 इतक्या लाभार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचवण्यात येणार आहे। अन्नधान्य ही गोरगरिबांची अत्यंत महत्त्वाची गरज आहे। त्या अनुषंगानं प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना सुरू करण्यात आली आहे। या योजनेअंतर्गत कार्डधारक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला 5 किलो अन्नधान्य मोफत मिळणार आहे। भाजपच्या प्रयत्नातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही योजना मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यात आली आहे। या योजनेचा लाभ जिल्ह्यातील 6,54,213 लाभार्थी घेत आहेत। विशेषतः कोरोनाच्या काळानंतर ही योजना गोरगरिबांना दिलासा देणारी ठरली। जीवनात भविष्याची तरतूद ही अत्यावश्यक असते। यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटल पेन्शन योजनेची सुरुवात केली। या अंतर्गत अटल पेन्शन योजनेचा लाभ जिल्ह्यातील 35,343 लाभार्थी घेत आहेत। प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचं जिल्ह्यात 68,585 लाभार्थी आहेत। प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचे जिल्ह्यातील लाभार्थी 2,02,415 इतके आहेत। तर प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत जिल्ह्यात 2,17,784 इतके लाभार्थी आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या औद्योगिक विकासाला चालना देण्याच्या हेतूनं सर्व घाट रस्ते दुपदरीकरण आणि मजबूतीकरणासाठी मोठं अभियान हाती घेण्यात आलंय। या अंतर्गत राज्यातील प्रमुख शहरांना जोडणाऱ्या घाट रस्त्यांचा विकास, औद्योगिक विकासाला चालना, जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी कामं होत आहेत। या अंतर्गत पहिल्या टप्प्यात करुळ आणि गगनबावडा घाटासाठी 249.13 कोटींची तरतूद करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा वाड्या वस्त्यांचा आहे। दुर्गम भाग आणि वाडी वस्तीवरच्या नागरिकांना वेळेत उपचार मिळावेत यासाठी सिंधुदुर्ग भाजपच्या प्रयत्नातून टेलिमेडिसिन योजना राबवण्यात येते। या अंतर्गत पंचकृषी स्तरापर्यंत आरोग्य व्यवस्था पोहोचवण्यात येते। विशेष म्हणजे ही योजना लोकसहभागातून राबवण्यात येते। लवकरच जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये या सुविधा देण्यात येणार असून सध्या 12 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये या सुविधा सुरू करण्यात आल्या।
सिंधुदुर्ग भाजपच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या क्रीडा चळवळीला चालना दिली जाते. क्रीडा साहित्य उपलब्ध करून देण्याबरोबरच विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तसंच विद्यार्थ्यांच्या आरोग्याला प्राधान्य देण्यासाठीही विविध उपक्रम घेतले जात आहेत. यात सुसज्ज स्वच्छतागृहांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. या अभियानामुळे शालेय पातळीवर अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. प्रशासकीय सेवेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलं असायला हवीत हे अनेकांचं स्वप्न आहे. मात्र आता हे स्वप्न साकार करण्यासाठी सिंधुदुर्ग भाजपनं कंबर कसली आहे. यासाठी 8 तालुके, 8 स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रे असं उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलंय. तालुका स्तरावरील प्रमुख ग्रंथालयांचं सक्षमीकरण, ग्रंथालयांमार्फत स्पर्धा परीक्षा आणि MPSC UPSC मार्गदर्शन व्यवस्था, व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून विषय तज्ज्ञांचं मार्गदर्शन तसेच स्वतंत्र अभ्यासिका अशा सुविधा निर्माण होत आहेत. कोकणच्या विकासाला गती देणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाच्या कामाकडे पाहिलं जातं. यामुळे सर्व प्रकारच्या व्यवसायांना चालना मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात या महामार्गाची लांबी 82.87 किलोमीटर इतकी आहे. भूसंपादन खर्च 975.12 कोटी तर निविदा रक्कम 1382 कोटी इतकी आहे. मोदी सरकारच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चौपदरीकरणाचं काम विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आलंय. आज त्याचा फायदा पर्यटन क्षेत्रासोबतच विविध उद्योग आणि व्यवसायांच्या वाढीसाठी होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवण्यात आले. केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणे यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले. या अंतर्गत कणकवली इथं कॉयर बोर्डचं क्षेत्रीय कार्यालय, SC/ST हब अंतर्गत सिंधुदुर्ग नगरी इथं कार्यालय तसेच या योजनेअंतर्गत जिल्ह्यातल्या 231 उद्योजकांना कर्ज पुरवठा करण्यात आला. पंतप्रधान स्वयंरोजगार आणि खादी उद्योग समूह कर्ज उपलब्धीसाठी जिल्ह्यात स्वतंत्र कार्यालय, स्फूर्ती अंतर्गत काजू प्रक्रिया, बांबू आर्ट, शेती उत्पादन अशा क्लस्टरना 80% अनुदानासह मंजुरी तसंच सिंधुदुर्ग औद्योगिक महोत्सवाचं आयोजन यांचा समावेश आहे. PMGP अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात 728 उद्योजकांना 25,000 ते 25 लाखांपर्यंत कर्ज मंजूर करण्यात आली आहे. तसेच उद्योगांसाठीच्या प्रशिक्षण केंद्रासाठी 200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. कोकणच्या पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी कोकण रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण आणि जोड रस्त्यांचं काँक्रिटीकरण अभियान हाती घेण्यात आलंय. या अंतर्गत कोकण रेल्वे स्थानक आणि परिसराचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. स्थानक ते मुख्य रस्ता जोडणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण होणार आहे. या संदर्भात कोकण रेल्वे महामंडळ आणि राज्य शासन यांच्यात सामंजस्य करार करण्यात आलाय. दरम्यान पहिल्या टप्प्यात 19 रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरणासाठी 100 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. बॅरिस्टर नाथपै विमानतळ म्हणजेच चिपी विमानतळ हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन विकासाचा मानबिंदू आहे. केंद्रीय मंत्री आदरणीय नारायण राणे आणि आदरणीय सुरेश प्रभू यांच्या विशेष प्रयत्नातून याची उभारणी झाली. भारत सरकारच्या उडान योजनेतून साकारलेला हा प्रकल्प आज जिल्हावासियांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. यात सातत्यानं नवनवीन सुविधा देत पर्यटक आणि कोकणवासियांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सेवा कशी देता येईल यासाठी भाजपचे प्रयत्न सुरूच आहेत. घरेलू कामगारांच्या जीवनात नवा प्रकाश आणणारी योजना म्हणजेच महाराष्ट्र बांधकाम आणि घरेलू कामगार कल्याणकारी योजना. या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सिंधुदुर्ग भाजप प्रयत्नशील आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नोंदणीकृत घरेलू कामगारांची संख्या 4,988 इतकी आहे. या कामगारांना मदत करण्याच्या हेतूनं आजवर तब्बल 14.25 कोटी इतकं अनुदान वाटप करण्यात आलंय. त्यामुळे ही नोंदणीकृत बांधकाम कामगार कल्याणकारी योजना कामगारांना दिलासा देणारी ठरली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुग्ध क्रांतीसाठी आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक प्रयत्नशील आहे. या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून दुग्ध क्रांती ही विशेष योजना राबवण्यात येते.
यासाठी प्रसिद्ध गोकुळ दूध संघाचं सहकार्य घेतलं जात आहे। या योजनेअंतर्गत 534 शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे। 1000 दुधाळ जनावरं खरेदीसाठी कर्ज मंजूर करण्यात आले। दूध व्यावसायिकांना यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात येत आहे। अद्ययावत गोठा बांधण्यासाठी मनरेगा आणि जिल्हा बँकेकडून विशेष अर्थसहाय्य उपलब्ध करण्यात येत आहे। एका वर्षात 14,000 लिटर वरून 28,000 लिटर प्रतिदिन इतका टप्पा गाठला असून येत्या 3 वर्षात तब्बल 1 लाख लिटर दूध संकलन करण्याचा संकल्प आहे। शुद्ध आणि मुबलक पाणी हा नागरिकांचा अधिकार आहे। या अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात जलजीवन मिशन राबवण्यात आलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 666 गावांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे। यासाठी अंदाजित रक्कम 429.83 कोटी इतकी आहे। काम सुरू झालेल्या योजनांची संख्या आहे 527, तर नळ कनेक्शन होऊ शकणारी कुटुंब आहेत 58,115। यामुळे ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीवरच्या पाण्याची समस्या दूर होणार आहे। तसेच शुद्ध आणि स्वच्छ पाणी मुबलक प्रमाणात मिळण्यास मदत होणार आहे। ही योजना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी सिंधुदुर्ग भाजपचे प्रयत्न सुरू आहेत। सिंधुदुर्ग भाजपनं अलीकडच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कालावधीत आपल्या यशाची घौडदौड कायम ठेवली आहे। यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, जिल्ह्यातील 8ही खरेदी विक्री संघ, देवगड अर्बन बँक, मजूर फेडरेशन आणि नुकत्याच झालेल्या कोकण विभागीय शिक्षक मतदार निवडणुकीचा आवर्जून उल्लेख करावा लागेल। आज सिंधुदुर्ग भाजपकडे 31 जिल्हा परिषद सदस्य, 65 पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांसह 27 नगरसेवक आणि 431 पैकी तब्बल 275 सरपंच आहेत। यासह पक्षानं संघटनात्मक पातळीवर सर्व पदांवर सक्षम कार्यकर्ते नेमले।